देशभरामध्ये खड्ड्यांमुळे रस्ते कमकुवत झाल्यानं जनता चांगलीच चिडली आहे. त्यांच्या भावना जाणून घेतल्या आमचे प्रतिनिधी अशोक कारके यांनी. दरवर्षी पावसाळा आला की प्रत्येक शहरातील रस्त्यांची चाळण होत असते, तसंच औरंगाबादच्या 50% रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण झाली आपल्याला पाहायला मिळते. माझ्यासोबत काही औरंगाबाद करता आपण त्यांच्याशी बोलतो, त्यांना नेमकं औरंगाबादच्या खड्ड्यांवर काय वाटते? सर, दरवर्षी पाऊस पडतो आणि जे रस्त्यांचं काम होतं ते म्हणजे निकृष्ट झालेलं असतं, त्यामुळे खड्डे पडतात. सध्या तुम्हाला औरंगाबादची काय परिस्थिती वाटते? औरंगाबाद शहर हे एक पर्यटक स्थळ आहे, ऐतिहासिक शहर आहे. औरंगाबादमध्ये स्मार्ट सिटीच्या अंतर्गत 1000 कोटी रुपये 100 कोटी रुपये मंजूर झालेले असताना सुद्धा औरंगाबादच्या खड्ड्याची एवढी दुरावस्था आहे की खड्ड्यामध्ये 2 ते 3 फूट खड्डे खाली खोल खड्डे. एका खड्ड्यामध्ये 2-2 माणसं कधी कधी ॲक्सिडेंट झालेले, त्यांना दुखापत झालेलेली आहे. आणि ते जर पडले आणि मेले तर याचा जबाबदार कोण? महानगरपालिका करत नाही, महानगरपालिकावरती हात करते. वरून एवढा पैसा आला पण ह्या खड्डे बुजवले गेले नाही, याचा अर्थ काय होतो? मी सिडकोमध्ये राहतो, तिकडे खड्डे फार, औरंगाबादचे फार खड्डे आहे आणि शिवाजीनगरचे आहे पटरीच्या जवळ खड्डे आहे. महानगरपालिकेचं काम बरोबर होत नाही आहे, फक्त ठिगळ लावायचं काम करतात ते. मला तरी असं वाटतं की ही पैशाची उधळपट्टी आणि ठेकेदाराचे खिसे भरणे चालू आहे आणि काम निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे नागरिकाला असह्य त्रास आणि कोणी कोणी पडून जसं अपघात होऊन मृत्युमुखी पडण्याची शक्यता येते. बस या सर्व नागरिकांचं एकच म्हणणं आहे की औरंगाबादमधले खड्डे जे आहेत ते गुणवत्तापूर्ण रस्ते नसल्यामुळे आहेत. जर गुणवत्तापूर्ण रस्ते झाले तर खड्ड्यांचा प्रश्न निर्माण होणार नाही, औरंगाबादकरांना चांगले रस्ते मिळतील. कॅमेरामन संतोष श्रीसाठचा अशोक कारके, जय महाराष्ट्र, औरंगाबाद. मुंबई महापालिकेनं मागील 2 दशकात नवीन रस्ते दुरुस्ती देखभाल आणि बांधकाम करण्यासाठी 21,000 कोटींपेक्षा जास्त रुपये खर्च केलेत. माहितीच्या अधिकारात ही माहिती उघड झाली आहे. याबाबत भाजपच्या आमदारांना संताप व्यक्त केलाय. आधी दिलेलं काम पूर्ण न करताच पुन्हा एकदा नवीन 320 कोटी रुपयाचं काम देणं अशा प्रकारचं, हा कोणता पेंग्विन गँग मुंबई महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचा वाजेगिरी आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार करत आहे हा माझा सवाल आहे. आणि त्यामुळे माझी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना ही विनंती आहे की ताबडतोब त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करावं, ह्या कॉन्ट्रॅक्टर हायवे कन्स्ट्रक्शन कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टरवरती FIR नोंदवावा आणि येणाऱ्या काळामध्ये 320 कोटी रुपयाचं काम जे यांना दिलेलं आहे, रिक करून दिलेलं आहे, ते सुद्धा काम त्यांनी रद्द करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.